नटमेग जायफळ, नटमेग जायफळ. पॉपी सीड्स खसखस, पॉपी सीड्स खसखस. फेनेल सीड्स बडीशेप, फेनेल सीड्स बडीशेप. सिनेमन दालचिनी, सिनेमन दालचिनी. टर्मरिक हळद, टर्मरिक हळद. व्हीट गहू, व्हीट गहू. कोरिएंडर सीड्स सुकी कोथिंबीर, कोरिएंडर सीड्स सुकी कोथिंबीर. ब्लॅक पेपर मिरी, ब्लॅक पेपर मिरी. ब्लॅक आईड बी सीड्स बगडे, ब्लॅक आईड सीड्स बगडे. राईस तांदूळ, राईस तांदूळ. पिकल लोणचे, पिकल लोणचे. ग्रीन ग्राम मूग, ग्रीन ग्राम मूग. पिजन पी तोरी डाळ, पिजन पी तोरी डाळ. पीज वटाणे, पीज वटाणे. ग्रॅम पीज चणे, ग्रॅम पीज चणे. मस्टर्ड सासव, मस्टर्ड सासव. जॅगरी गोड, जॅगरी गोड. फ्लार पीठ, फ्लार पीठ. क्युमिन सीड्स जिरे, क्युमिन सीड्स जिरे. असफोटिडा हिंग, असफोटिडा हिंग. फेनुग्रीक सीड्स मेथी, फेनुग्रीक सीड्स मेथी. क्लोव्ह लवंग, क्लोव्ह लवंग. कार्डमम वेलची, कार्डमम वेलची. ड्राय जिंजर सूट, ड्राय जिंजर सूट. मेस जायपत्री, मेस जायपत्री. टी पावडर चा पालो, टी पावडर चा पालो.